नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र PSI शिवाजी कोरपडे पुन्हा एकदा तुमच्याशी एका नव्या विषयावर चर्चा करण्याकरिता आलो आहे. मित्रांनो, मी एक पोलीस ऑफिसर असल्यासोबत मला तर समाजाचं काहीतरी देणं आहे. समाजाप्रती आपली काहीतरी दायित्व आहे या दृष्टिकोनातून मी व्हिडिओ बनवत असतो आणि माझ्या व्हिडिओतून काहीतरी घ्यावं जेणेकरून आपल्या आयुष्यात जगण्यात काहीतरी फायदा व्हावा किंवा आपल्याकडून काही चुका टाळता याव्या, तसेच काही आपणास मोटिवेशन मिळावं यासारख्या उद्देशाने मी माझे व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, आज मी एक गंभीर असा एक विषय निवडला ज्या विषयावरती मला असं वाटलं की आपण सर्वांशी चर्चा करायला हवं, म्हणून मी आज ठरवलं आणि हा एक विषय ठरवला आणि तुमच्याशी चर्चा करायला लागलो. मित्रांनो, आजचा माझा विषय आहे मित्रांनो डोमेस्टिक व्हायलन्स. ज्या महिलांकडून ज्या आपल्या पीडित महिला असतात, तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी मित्रांनो, लोक सहसा पोलीस स्टेशनची कधीच पायरी चढत नाही आणि त्यातल्या त्यात महिला तर कधीच पोलीस स्टेशनची पायरी चढावी असे त्यांना वाटत नाही. त्यामुळं त्यांना असलेला त्रास ह्या ज्यावेळेस त्यांना असह्य होतो त्याच वेळेस ते पोलीस स्टेशनला येतात. आपले सासरचे जे लोक असतात, पती, सासू सासरे, दीर या किंवा इतर जे लोक त्यांना त्रास देतात त्यांच्याविरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्सची केस करण्याकरिता, ज्याला आपण 498ची केस म्हणतो, 498, तर ती केस करतात. परंतु मित्रांनो, ह्या प्रकरणामध्ये मला असं वाटलं की खूप सारे प्रकरणं असे आहे की त्यामध्ये समुपदेशन, ज्याला आपण काउन्सिलिंग म्हणतो, काउन्सिलिंग केलं तर खूप सारे प्रश्न सुटत असतात. औरंगाबाद शहर आयुक्तालयामध्ये अशाच काउन्सिलिंगकरिता महिलांच्या समुपदेशन करण्यासाठी भरोसा सेल स्थापन केला आहे, जे खूप साऱ्या महिलांचे प्रश्न सोडवलेले आहेत. आणि हे आहेच, परंतु मला एक वैयक्तिक असं वाटलं की आपण आपले जे माझे व्ह्यूवर्स आहेत, जे तरुण आहेत, त्यांनी लग्न करताना काही बेसिक गोष्टी आहेत, ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या जर पाळल्या तर भविष्यामध्ये त्यांना ज्या अडचणी येतात, त्यांच्या विरोधात जे केसेस होतात, तर त्यांना टाळता येतील. या हिशोबाने मी हा एक व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं. मित्रांनो, मी व्यथित झालो. खूप सारे प्रकरणे येतात मित्रांनो आमच्या औरंगाबाद शहर आयुक्तालयात. जेवढे पण महिलांचे केसेस असतात ते सगळे केसेस अधिकारीच हँडल करतात. त्यामुळं मी पण खूप साऱ्या केसेस हँडल केलेल्या आहेत, त्यामुळे मला बऱ्यापैकी माहिती आहे. म्हणून मी एक जनरल ओपिनियन, माझ्या मित्रांचा अभ्यास त्या केस संदर्भात, त्यांचं एक मत तपासांती झालेलं आहे आणि त्यानंतर मी माझे विचार मांडतोय. हे माझे विचार माझे एकटेचे आहेत. तर मला असं वाटतं मित्रांनो, ज्यावेळेस आपण माझे जे पण मित्र असेल किंवा मैत्रिणी असतील, तर त्यांनी ज्यावेळेस लग्नाचा विचार करतात ना, तर लग्नाचा विचार करत असताना आपापले बॅकग्राऊंड बघणं खूप गरजेचं आहे. काही शक्यतो काय होतं की मुलं हे ग्रामीण भागातले असतात, मुली ह्या शहरी भागातल्या असतात आणि मग अशा वेळेस त्यांची जडणघडण ही वेगवेगळ्या पद्धतीने होत असतात. ग्रामीण भागात आपण वाढत असताना आपण जर बघितलं तर आपली जडणघडण ही एकदम खडतर असते. सकाळी उठणं, झाडलोट करणं, काम करणं, कामावर जाणं आणि मग दिवसभर आई वडील आपले कामाला जातात, संध्याकाळी पुन्हा संध्याकाळी पुन्हा काम. आणि आपण आपल्या भाषेमध्ये एक ग्रामीणपणा असतो. त्यामध्ये आपल्या ग्रामीणपणामध्ये आपल्याला काही शिव्या ज्या असतात तर त्या एकदम नॉर्मल असतात. आपण काही शिव्या ऐकतो, देतो, ह्या शिव्या आपण एकदम नॉर्मल असतात. त्या लिमिट पण त्याचा शब्दशः अर्थ घेतला तर तो खूपच गंभीर असतो, परंतु आपल्या जडणघडणीत त्या नेहमी घडलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला त्यांचं काही वाटत नाही. आणि त्याच उलट आपल्या ज्या महिला असतात तर ते एकदम शहरी भागात वाढलेल्या, एकदम व्यवस्थित, नीटनेटकेपणा, कधी व्हायलन्स शब्द नाही, काय नाही. आणि अशा वेळेस हे दोन जोडपे एकत्र येतात आणि जडणघडणीमध्ये, विचारसरणीमध्ये खूप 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 विचार असतो. त्यामुळं सुरुवातीला प्रेम, दिसणं ह्या गोष्टी अट्रॅक्ट करतात, परंतु ज्यावेळेस आयुष्याची, संसाराची गाडी पुढे चालायला लागते, चालल्या की मग खूप खूप विचारात मतभिन्नता येते.
तर ही विचाराची मतभिन्नता टाळण्याकरिता मला असं वाटतं मित्रांनो, आपण ज्या बॅकग्राऊंडला वाढलो, आपण जर त्याच बॅकग्राऊंडचा सहजीवनी, त्याच बॅकग्राऊंडचा पार्टनर जर आपण आपल्या स्वतःसाठी निवडला तर ते आपल्यासाठी खूप फायद्याचं आहे. तेच तो पार्टनर आपल्याला समजून घेणार आहे, एखाद्या कृतीमागचा आपला उद्देश काय आहे तो जाणून घेणार आहे. तर ह्या गोष्टी आपण करायला हवं. दिसण्यापेक्षा त्या व्यक्तीचा विचार, त्या व्यक्तीची जडणघडण ह्या गोष्टी संसारासाठी खूप आवश्यक आहे. आणि नेमकं ज्यावेळेस लग्न होतंय, आत्ताचे काही गोष्टी घडत आहेत, नेमकं ह्या सगळ्या विपरीत घडत आहेत आणि त्यामुळंच खूप सारे 498 डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस दाखल होत आहेत. मित्रांनो, आपण लग्न हा असा विषय आहे की तो खूप गांभीर्याने आणि आपण विचारपूर्वकच घ्यायला हवा. कारण धचामळ व्हायला वेळ लागत नाही आणि धचामळ होण्यामुळेच खूप सारे संसार तुटत आहेत, खूप साऱ्या केसेस दाखल होत आहेत. आपण एकमेकांना समजून घेण्याची गरज आहे, आपण आपल्या पार्टनरला समजायची गरज आहे. आणि सगळ्या गोष्टी मराठीत म्हण आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. एकमेकांना समजून घेऊन, एकमेकांना साथ देऊन आपला संसाराचा गाडा चालवायला हवा. शक्यतो जितकं होता येईल तितकं आपण आपला संसार टिकावा यासाठी प्रयत्न करायलाच हवे. परंतु शेवटी एक प्रत्येक गोष्टीची एक सीमा असते, ती पार झाली तर शेवटी आपल्याला कायद्याचा अधिकार हा घ्यावाच लागतो. आणि सर्वात शेवटी एक मात्र नमूद करावं लागेल की चुकीच्या गोष्टीचं कधीच समर्थन करता येत नाही. जय हिंद मित्रांनो, नमस्कार.